कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शोज झी5 सोबत, तेही एकदम फ्री। साहेब, मला माफ करा, आमच्या घरातल्या काही गैरसमजांमुळे तुम्हाला त्रास सहन करावा लागला, पण ते गैरसमज आता दूर झालेत। सो तुम्ही येऊ शकता, काही गरज पडली तर आम्ही तुम्हाला फोन करू। ठीक आहे। म्हणजे आशू तू आई, आशू योग्य तेच करतोय। कारण अगं शिवाच त्याच्यासाठी योग्य आहे। सीता, हे काय होतंय सगळं? काय झालंय आशूचं? गुरुजी, लग्न लावताय ना? हो। आशू, तुमचं तर लग्न झालंय ना? भाऊ, आमचं लग्न झालं होतं, पण ते खूप मोठं कॉम्प्रोमाइज होतं, तडजोड होती, पण आता तसं नाहीये। मला लक्षात आलं की माझं शिवावरच प्रेम आहे आणि तीच माझ्यासाठी योग्य जोडीदार आहे। आणि मी माझ्या इच्छेने तिच्याशी लग्न करायला आता तयार आहे। सो येस, आय एम हॅपी भाऊ। शिवा मला माझ्या आयुष्याची जोडीदार म्हणून मान्य आहे। गुरुजी, चला करा सुरू, मुहूर्त टळेल नाही तर। आशू, आई, मी हे का करतोय, कशाला करतोय हे सगळं सांगतो, फक्त मुहूर्त झाल्यानंतर। आता मुहूर्त टळून जाईल, आधी लग्न लाव, मग सांगतो। आधीच खूप उशीर झालाय, चला गुरुजी सुरू करूया। स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि थेउरं लेल्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोचनं ग्रामो रांझण संस्थितं गणपतिं सूर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान। शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान। शिवा, तुझ्याबरोबर ही 7 पावलं चालव, 7 जन्माची साथ देण्याचं वचन मी तुला देतो। गोदावरी नर्मदा। मला माहिती आहे आपल्यात खूप गैरसमज झाले, जे झालं ते चुकीचं झालं। मी तुला या अग्नीच्या साक्षीने वचन देतो की आपल्यात परत कधीच गैरसमज होणार नाहीत। पूर्ण जल समुद्र सरिता सूर्या सदा
शुभमंगल सावधान. दुसरं वचन विश्वासाचं. शिवा, मी तुझ्यावर विश्वास ठेवायला कमी पडलो आणि यात माझी चूक आहे 100%. त्याबद्दल मला माफ कर. पण यापुढे मी अग्नीच्या साक्षीने शपथ घेतो, कधीच तुझ्यावर असलेला विश्वास डगमगू देणार नाही. मी तुला नेहमी पहिलं प्राधान्य देईन आणि याच विश्वासामुळे आपलं नातं अजून घट्ट होईल, आपल्या मैत्रीसारखं. गार्हस्थाश्रम तो तुम्हा वधूवरा देवो सदा मंगलम. शुभमंगल सावधान. आई, तुला घरात सून म्हणून लक्ष्मी हवी होती ना, पण माझ्या नशिबात दुर्गाच होती आणि ती दुर्गा शिवा आहे. मोठे तोंड कटी फणींद्र बरवा. शिवा, मी प्रॉमिस करतो की मी आयुष्यभर तुझी काळजी घेईन. तू जशी आहेस तसं मी तुला स्वीकारलंय आणि माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुझ्याकडनं ना बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या आणि अजूनही शिकत राहायला मिळतील. हीच माझी इच्छा आहे. मला अजूनही आवडेल शिकत राहायला, तुझ्या सोबत राहायला. चौथं वचन स्वाभिमानाचं. शिवा, मी तुझ्या स्वाभिमानाला कधीही धक्का लागू देणार नाही, कधीच तुझा अपमान करणार नाही आणि नेहमी तुला पहिलं प्राधान्य दे. शिवा, तू माझं आयुष्य आहेस आणि कायम तशीच राहशील. माझ्या आयुष्यात तुझी जागा कोणीच घेऊ शकत नाही आणि ती जागा देण्याचाही मी विचार कधी करणार नाही. नेहमीच तू माझ्यासाठी तुझा जीव धोक्यात घातलास, पण आता जर आपल्यावर कुठलं संकट आलं तर नेहमी मी पुढे उभा असेल आणि तुझ्या डोळ्यात कधीच पाणी येऊ देणार. तुझ्या सुखातच माझं सुख आहे. आपण दोघं एकत्र छान राहू, सुखाने संसार करू, हा शब्द आहे माझा. शिवा, तूच माझी बायको आहेस आणि आयुष्यभर राहशील. आपण दोघं एकत्र छान राहू, सुखाने संसार करू, हा शब्द आहे माझा. आणि बाई, मी दिलेला शब्द मोडणार नाही, ठेवलेला भरोसा तोडणार नाही आणि धरलेला हात तोडणार नाही. झी5 ॲप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.